नमस्कार सर. नमस्कार. तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगा की आम्हाला. माझं नाव गौतम मोरारे हालसवडे, राहणार चोकाक, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. अच्छा, तुम्ही आपलं मार्गदर्शन घेतलेलं आहे हो. केरनचं. हो. ठीक आहे. तर आता आपण हा तुमचा ऊस आहे, कोणत्या व्हरायटीचा आहे? हा 8632 आहे. 86-032 व्हरायटीचा ऊस आहे. सरी किती फुटाची आहे ही? सरी 3.5 फूट आहे. 3.5 फुटाची सरी आहे. रोप लागण केल्या का कांडी लागण केल्या? कांडी लागण केलेली. ठीक आहे. 2 डोळ्याची कांडी केल्या तुम्ही 2 डोळे आणि तुम्ही कांडीला कांडी चिटकून लावलेली. ओके. किती क्षेत्र आहे टोटल तुमचं? हे 10 गुंठ क्षेत्र. ठीक आहे. बर, हा तुमचा ऊस आता हा किती महिन्याचा झाला? हा आता बरोबर 2 महिने 2 दिवस आहे. 2 महिने 2 दिवस झालं. बघा, ठीक आहे. मला या ऊसाची उंची दाखवा आता किती आहे ती. एक 6-6.25 फुटापर्यंत 2 महिन्यामध्ये ऊस गेलेला आहे. ठीक आहे. असं वेगळं काय तुम्ही केलं तुमच्या ऊसाला ह्या वर्षी? तुम्ही म्हणताय की प्रत्येक वर्षीपेक्षा आमचा ह्या वर्षी ऊस मोठा आला. कसं काय? नाही, याला आम्ही तुम्ही सांगितलेलं जे कायरन टेक्नॉलॉजी आहे हा. त्याचा आम्ही एक आळवणी आणि परत एक फवारणी घेतलेली आहे. एक आळवणी आणि एक एक फवारणी घेतलेली आहे. किती दिवसाचा असताना आळवणी घेतली ऊसाला? आळवणी घेतली 3ऱ्या दिवशी, लावून केल्यानंतर 3ऱ्या दिवशी घेतली. आळवणी. आणि फवारणी किती दिवशी झाली? फवारणी बरोबर 1 महिन्यानं झाली. फवारणी त्याच्यानंतर 1 महिन्याने महिन्याने केली. हा. ठीक आहे. काय फरक दिसून आला तुम्हाला? आता बाकीचे शेजारी लावून केलेले आहेत त्यांच्यापेक्षा कमीत कमी आणि आमची त्यांची आमच्या अगोदर जवळजवळ 1 आठवड्याची लागण आहे. अच्छा. ती आता 1.5-2 फुटावर आहे. ते 1.5 ते 2 फुटावर लावून आहे. अगोदरची अगोदर 8 दिवस अगोदर. ठीक आहे. आणि तुमची लागण? आमची लागण आता 2 महिने 2 दिवस झाली. 2 महिने 2 दिवस झाले. 15 दिवशी 6 लागण. फुटावरती आहे. हा. आणि बाजूला यांच्या अगोदर करून 1.5 ते 2 फुटावरती आहे. 2 फुटावर. सगळी लोक तुम्हाला विचारत आहेत ना? हो, सगळी विचारतात कुठून तुम्ही घेतलेला आहे. आम्ही हा. सांगतो सगळे हा. की बाबा कायरन टेक्नॉलॉजी जे आहे बरोबर. आणि कराडचे आमचे साहेब आहेत, संदीप कराडे साहेब, त्यांच्याकडून अच्छा. आम्ही ते ट्रीटमेंट घेतलेलं आहे. ठीक आहे. आता तुमच्या हे आंतरपीक भुईमुग आहे. हो. हा. कोणत्या व्हरायटीचा आहे? ते उन्नत 286 म्हणून आहे. अच्छा, उन्नत 286. ठीक आहे. तर ह्या पिकाकडे बघून तुम्हाला काय वाटतंय आता? नाही, ते आता कसं आहे, हिरवळ भरपूर आहे याची. हिरवळ भरपूर आहे. त्याच्यानंतर पानाची पानाची जाडी जाडी आणि पान एवढं मोठं झालं, हो. 2 बोटं बसताय त्या हो. पानावरती. ते आणि सरी सगळे तुमचा ढुंबाका माकलेला पूर्ण आहे. मागले. नुसतं वेलावरती गेलेलं नाही, तर खाली शेंगा पण भरपूर लागणार आहेत आणि लागलेले आहेत. बोध दिसत नाही आता. हा, कोणता दिसत नाही. ठीक आहे. तर उसाला फुटवा किती फुटला आता? बऱ्यापैकी चांगला फुटला ना 2 महिन्यात? भरपूर म्हणजे भरपूर फुटवा फुटलेला आहे. तिथं आता तुम्ही बाजूचा प्लॉट बघितला हा. तर एवढा फुटवा नाही आहे. फुटवा नाही. फुटवा 100% आमची लागण उभं आहे. अच्छा, 100% 100% उभं आहे. कुठेही